बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम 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 बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। आज आम्ही कोकणी म्हावरा बनवत आहोत. हलव्याचा म्हावरा आहे, कोलबी आत छिललेले निसलेले. आधा वाटे खोबरा आहे, 2 लसणचा गट्टी आहे, पेस्ट करून घेतला. 1 चुटकी मेथीदाणा आहे, 1 मुठ्ठी धनिया आहे. बघा, तर ह्याला पिसून आणण्याचा, वाटून आणण्याचा. आणि हे टमाटर बारीक बारीक घालून जादा घेतला. 10 माणसा खातील इतका सालन बनवता. हे बारीक बारीक टमाटर बघून जास्त घेतलं. तुम्ही 2 टमाटर घेतलं तर चालेल, मोठं मोठं. तर ह्याला वाटून आणण्याचं. 2 चम्मच मोठा मोठा चम्मच तेल घेतला. तेल यूज केलाय, म्हावरा तळलेला तेल आहे. 1 चुटकी आम्ही मेथी दाणा टाकले. 1 लसण कुटून टाकलो. कढीपत्ता मोपसा टाकला. आता तरतर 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 बेस होऊन द्यायचा. बघा, आता ना मच्छी मसालो यो. मच्छी मसालो आम्ही बनवायचो पण दाखवलो, कोकणी मच्छी मसालो. आणि शिजवून पण दाखवला आणि इकून पण दाखवला. आता आम्ही नाही का होत नाही, आता बघून नाही. आता मच्छी मसालो 2 टेबलस्पून, 1 टेबलस्पून मिरची पावडर घरची बनवलेली, आणि हल्दी 1 टीस्पून घेऊन त्याला तेच भुजियाचा. आता यो मसाला जो वाटलो ना तो टाकलो, त्याला पण बेस भुजियाचा. बेस सुरपष्टान वास येलो पाहिजे, पुऱ्या घरात वास सुटलो पाहिजे. खिचडी या सोबत त्याला खायचा, एकदम टेस्टी. भेंडीची तरकारी, पापड, लोणचा आणि हलदोनी हलव्याचा म्हावरा आणि कोलबी. नमक स्वादानुसार. बेस भुजला. आता 1 गिलास पाणी आतला ओतला मसाल्याचा. मसाला धुवून मतलब मिक्सर धुवून. आता ही कोकम टाकला. आता तुम्ही इमली टाका, कोकम टाका, कैरी टाका, चालेल. काही पण खट्टा टाका, चालेल. 1 गिलास पाणी ओतला. 10 माणसा खातील आवरा हलदोनी बनवायचा आहे, चालन बनवायचा आहे. आणि मेथीची खिचडी, डाळीची खिचडी, मूगच्या डाळीची खिचडी, मसूरच्या डाळीच्या खिचडीच्या सोबत खायचा. पापड, लोणचा कार्याचा, भेंडीची तरकारी बनवायची, खायचा. हे बघा, मोफ थाले बनवले आहे कोकणी. तो पण बघा. हे बघा, पहिले कोलबी टाकलो. आता कोलबी आता म्हावरा टाकतो. हलव्याचा म्हावरा आहे, एकदम टेस्टी बनवायचा आणि टेस्टी खायचा, एकदम टेस्ट. बघा, आता 5 गॅसवर बनवता हवा. आता चिमचोने हलवायचा, मगशी नाही हलवायचा. आता मगशी हलवायला टोटल म्हावरा बघू. आता हलव. आता ह्याला 15 मिनिट मीडियम गॅसवर ऐसा ढाकण ठेवायचा, पोपता आणि पकवायचा 15 मिनिट. बराबर मीडियम गॅसवर. बघा, एकदम फर्स्ट क्लास हलदोनी तयार, सालन तयार. मच्छीचा, झिंग्याचं सालन तयार, एकदम कोकणी मसाल्यात. कोथमीर टाकली. लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो. मेरी मच्छी मसाला को आगे बढ़ाओ. तुम्हाला कुणाला नंबर पाहिजे, फोन नंबर, तर फोन नंबर टाकता. त्यांची मसाला विकतात ते लोक, त्यांच्याकडनं घ्या. आमच्या घर